ज्येष्ठ वस्तुसंग्रहालय तज्ज्ञ सदाशिव गोरक्षकर यांचं निधन झालंय. ठाणे इथल्या भातसई येथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गोरक्षकर पद्मश्री पुरस्कारांनाही सन्मानित होते. ठाणे येथील भातसई येथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ज्येष्ठ वस्तुसंग्रहालय तज्ज्ञ गोरक्षकर यांचं निधन झालंय. ठाणे इथल्या भातसई येथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गोरक्षकर हे पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित होते. वस्तुसंग्रहालयात त्यांचा मोठा हातखंडा होता. ते ज्येष्ठ वस्तुसंग्रहालय तज्ज्ञ देखील होते. तसंच याच कामासाठी त्यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित देखील करण्यात आलं होतं. गोरक्षकर यांचा अल्प परिचय पाहूयात. सदाशिव वसंत गोरक्षकर हे त्यांचं पूर्ण नाव. ज्येष्ठ वस्तुसंग्रहालय तज्ज्ञ म्हणून ते नावाजले होते. 2013 पद्मश्री पुरस्कारानं त्यांना सन्मानितही करण्यात आलं. प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियमचे ते निवृत्त संचालक होते. चतुरंगाच्या सांस्कृतिक जीवन गौरव पुरस्कारानंही त्यांना सन्मानित करण्यात आलं. ठाण्यातल्या भातसई येथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सदाशिव गोरक्षकर यांचं निधन झालंय. त्यांच्या जाण्यानं वस्तुसंग्रहालय तज्ज्ञ सदाशिव गोरक्षकर यांचं निधन झालंय. ठाण्यातल्या भातसई इथं त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आपल्यासोबत ज्येष्ठ चित्रकार सुहास बहुलकर आता आपल्यासोबत आहेत. काय भावना आहे? गोरक्षकर हे संग्रहालय आणि संग्रहालय शास्त्र या विषयामधले निरलसपणे निरपेक्षपणे आणि स्वतःला झुकून देऊन काम करणारं व्यक्तिमत्व. गोरक्षकरांचा जन्म 31 मे 1933 अत्यंत सामान्य कुटुंबात जन्म झालेला, पण रेशनिंग सारख्या खात्यात काम करत असतानाही त्यांनी या शास्त्राकडे आकर्षित होऊन ते काम केलं आयुष्यभर, ते खरोखरीच फार मोलाचं आहे. सुरुवातीला ते बडोद्यात शिकले, तिथे लेक्चरर म्हणून काम केलं आणि नंतर प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम, सध्याच छत्रपती शिवाजी महाराज वस्तुसंग्रहालय, या संग्रहालयाची वाढ करणं, त्याला एक प्रतिष्ठा देणं यासाठी आयुष्यभर कार्यरत आहे. अनेक मानाची पद त्यांनी भूषवली, त्यात कॉमनवेल्थ असोसिएशन ऑफ म्युझियमचे ते प्रेसिडेंट होते. आणि एक गमतीची गोष्ट किंवा एक अत्यंत महत्वाची गोष्ट अशी की पूर्वी या संग्रहालयाच्या बाहेर कपडे विकणाऱ्या फेरीवाल्यांचा विळखा पडलेला होता. संग्रहालयाचे सर्वोच्च पदी असूनही गोरक्षकर स्वतः हातात काठी घेऊन त्या लोकांना हाकलून काढलं, कारण परदेशी पर्यटक जेव्हा यायचे त्यावेळेला म्युझियम मध्ये फिरताना आपल्या देशात हे असं दृश्य असावं याची त्यांना लाज वाटत होती. अत्यंत राष्ट्रप्रेमी आणि अत्यंत नेकीचे असे हे फार मोठं व्यक्तिमत्व होतं. भारत शासनाने त्यांचा पद्मश्री देऊन गौरव केला होता. त्यांना टागोर फेलोशिप मिळालेली होती आणि आयुष्याच्या अखेरपर्यंत त्यांनी संग्रहालय संग्रहालय शास्त्र आणि ज्ञानाचा ध्यास घेतला होता. नक्कीच धन्यवाद सुहासजी आपण दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. पुन्हा एकदा गोरक्षकर यांचा अल्प परिचय पाहूयात. सदाशिव वसंत गोरक्षकर हे त्यांचं पूर्ण नाव. ज्येष्ठ वस्तुसंग्रहालय तज्ज्ञ म्हणून ते नावाजले होते. 2013 पद्मश्री पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं. प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियमचे म्हणजेच मुंबई वस्तुसंग्रहालयाचे ते निवृत्त संचालक होते.
चतुरंगाच्या सांस्कृतिक जीवन गौरव पुरस्कारानेही त्यांना सन्मानित करण्यात आलं. Thank you.